नमस्कार. आज आपण चायनीज भेळ बनवणार आहोत, ती पण झटपट. चला तर मग. कांद्याची पात, शेजवान चटणी, कॉर्नफ्लॉवर हे मी रेसिपिया या कंपनीचं घेतलेलं आहे. हक्का नूडल्स चिंग्स कंपनीचे घेतलेले आहे. हे पाणी ठेवलेले आहे उकळायला. यामध्ये हे नूडल्स टाकूया. नूडल्स उकळून घेऊया आपण. आता हे उकळून झालेले आहे. असे छान असे सुटे झाले पाहिजे. तेल घातल्यामुळे असे सुटे झाले. आता मी याला गाळून घेते. आता हे थोडं क्रिस्पी झाले की आपण याला टर्न करू. आता हे झाले, आपण याला काढू. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं एकजीव करून घ्यायचं. चटणी सगळीकडे लागली पाहिजे. आता कांद्याची पात, ओके, आणि गाजरनी थोडंसं गार्निश केलं. परत याला थोडंसं पात घाला. आपली चायनीज भेळ तयार आहे. करून पहा आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. सबस्क्राईब करायला विसरू नका.